अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री आणि तृणमूल काँग्रेसच्या सर्वेसर्वा ममता बॅनर्जी यांनी राज्यात 16 वर्ती लढण्याची घोषणा करून बुधवारी इंडिया आघाडीला मोठा धक्का दिलाय। जागावाटपासाठी काँग्रेसला दिलेला प्रस्ताव सपशेल फेटाळण्यात आल्यामुळे आता आपल्या पक्षानं एकट्याने निवडणुका लढण्याचा निर्णय घेतल्याचं त्यांनी जाहीर केलंय। यावरती काँग्रेसने सावध पवित्रा घेत ममता बॅनर्जी यांच्याशिवाय इंडिया आघाडीचा विचार करू शकत नसल्याचं म्हटलंय। गेल्या काही दिवसांपासून तृणमूल आणि काँग्रेसमध्ये पश्चिम बंगालमधील जागावाटपावरून तणाव असल्याची चर्चा होती। 2019 निकालांच्या आधारे काँग्रेसला 2 जागा देण्याची तयारी ममता यांनी केली होती, तर लोकसभेतील काँग्रेसचे गटनेते अधीर रंजन चौधरी यांनी जागांसाठी ममतांकडे याचना करणार नाही असं सांगत आक्रमक पवित्रा घेतला होता। या पार्श्वभूमीवरती बुधवारी बॅनर्जी यांनी केलेली घोषणा महत्त्वाची मानली गेली। दुसरीकडे राष्ट्रीय पातळीवरती इंडिया आघाडीचे त्यांनी जोरदार समर्थनही केलं। राष्ट्रीय पातळीवरती आघाडीचे सदस्य या नात्याने निकालानंतर आमची भूमिका स्पष्ट करू, भाजपला पराभूत करण्यासाठी जे शक्य आहे ते करू असे त्या म्हणाल्या। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सॅटेलाइटचं यूट्यूब चॅनल।